या बातमीचे प्रायोजक द वर्ल्ड ऑफ फॅशन अमृत कलेक्शन. जर तुम्ही आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर कृपया सबस्क्राइब करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श गाव राजवाड या ठिकाणी 2 वर्षापूर्वी जन्मापासूनच एक शब्द न बोलणारी मुकबधीर ठरवण्यात आलेली बालिका कुमारी सारिका निकाळजे हिच्यावर शाळेतील शिक्षकांनी जास्तीत जास्त श्रवण व तिच्याशी रोज नियमित संवाद साधला. तिच्यात आत्मविश्वास निर्माण करून तिला बोलते करण्याचा प्रयत्न केला. तिला अक्षरशब्द व विविध शैक्षणिक साहित्य खेळ यांचा वापर करून शेवटी उच्चारलेखन वाचन चित्रवाचन शिकवले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आले. सारिका आता छान लेखन वाचन करायला लागली असून ती बोलायला सुद्धा लागली. तिची हरवलेली वाचा परत आल्याने सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. तिची हरवलेली वाचा परत आल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका पाकिजा पटेल व इतर सहकारी जितेंद्र चंद्रात्रे, वैशाली सोनवणे, रघुनाथ सरदार आदींनी सांगितले. नमस्कार. आज जीप प्राथमिक शाळा राजवाड या ठिकाणी सारिका निकाजे ही मुकबधीर विद्यार्थिनी वयाच्या 5व्या वर्षापर्यंत एकही शब्द बोलत नव्हती. एक प्रकारे मुकबधीर होती. पण या ठिकाणी शाळेत दाखल झाल्यानंतर तिला या ठिकाणचे सर्व शिक्षकांनी व त्यांच्या वर्ग शिक्षिका राष्ट्रपती पुरस्कार विजेता पाकिजा पटेल मॅडम यांनी तिच्याशी जास्तीत जास्त बोलून तिला जास्तीत जास्त श्रवण देऊन आणि शैक्षणिक साहित्याचा वापर करून या ठिकाणी तिला बोलणं शिकवलं आणि ती आता उत्कृष्ट असं बोलायला लागलेली आहे. हे एक प्रकारचं नवलच आहे, आश्चर्यच आहे. तर या ठिकाणी आपण तिच्याशी थोडासा संवाद साधूया. तुझं नाव सांग बेटा. तुझ्या वडिलांचं नाव काय? पप्पाचं नाव सांग. हां. तुझ्या आईचं नाव? मम्मीचं. हां. हां. आणि गावाचं नाव काय बेटा तुमच्या? गावाचं नाव सांग. आपलं गावाचं नाव सांग. तुझ्या लहान बहिणीचं नाव काय? कल्याणी. कल्याणी. हां. मी कोण आहे तू? मी कोण आहे? अत्या.